अनबॉक्सिंग शॉक्स ओपन रन मराठीमध्ये आपण तो रिव्ह्यू करतोय आता. अमेझॉनवरून बोलवले तर हे येतं त्याचं असं खोकं. तर हे आपण ओपन करू. त्याच्यात 8 आवर बॅटरी लाईफ आहे याचं. ओपन रन म्हणून येतं. शॉक्सचा हेडफोन रनिंगसाठी आणि स्पोर्ट्ससाठी याचा यूज करतो. एकदम शॉर्ट स्वीट हेडफोन. बोन कंडक्टर आहे हेडफोन आहे. काय झालं बघू आपण. पाउच, वॉरंटी कार्ड, पाउचमध्ये आहे चार्जिंग पिन, थँक्यू.